हे काय हो पकडा ना धडेल ना मी बघतो काय शिंगा मारल्या तर नाही मारला निघा. आता इथे बघा मी किचनमध्ये आलो आहे आणि किचनमध्ये काजल काय काय बनवलं दाखव. आपण दाखवूया काजलने काय काय बनवलं आहे. काजलने बनवली आहे अरे वा ही भाजी है ना एवढ्याची भाजी. इथे बनवलं आहे हे काय ना वरण बनवलेलं आहे. भात पण ठेवलेला आहे आणि अरे बटाट्याची भाजी बनवली आहे आणि आईसाठी खिचडी उपवास खिचडी सुद्धा बनवली आहे. तुला माहिती आहे आई कुठे आहे इकडे दाखव इकडे लवकर आहे लवकर आहे. तर बघा आम्ही चाललो आपल्या दरवाजाच्या इकडे ठीक आहे. रेडी तू एक्सप्रेशन्स बघा जा बाहेर जा बघ काय करतात ते बघ. किती म्हणजे बोलतात ना माणसांना काय असतं माहिती फॅटला हिंदीमध्ये काय म्हणतात काय आला ए तुझा हात थंड बाबा हात दोन भूत हातपूस काय ग काय या म्हणजे म्हणतात ना वर्ड वापरला पण किती चरबी असते. एवढा मला पायानं थंड झालं इकडे किती गार आहे ना गार पण बसलेत आणि काय उदाहरण देतात कोणतरी येणार आहे बोलतात त्याचं बोललो असं कोण येणार आहे ते वाळूवाले येत आहेत ना वाळू टाकायला हा हा म्हणून बसलोय आम्ही बाहेर. असा चला लय थंडी वाजते आज हे गोदडी घेऊन उद्या औषध घेऊन बसा मग थंडीची. एवढी थंडी वाजते आहे थंडी वाजते आहे. स्वागत नाही करोगे हमारा काय स्वागत दातकडी वाजायला लागली आहे. मग गेलात का बाहेर हा पण ते वाळूवाले येत आहेत ना. काय वाळू आले आळू आले कोण येऊ दे ना तुम्हाला काय करायचं बाहेर करायची तुमचं काम आहे वाळू आणतात काय ते तुमचं नाही काम आहे तो. खुला बघूया खुल जा सिम सिम काय बघूया सिम सिमच्या खाली कोणता सिम हाबलो सिम आहे आणि तो हा उच्च सिम आहे. नाही खरोखर थंडी वाजते. नाही खरं मी कधी असे दरवाजे बंद नाही करत. कुडकुडक लागलाय गरम पाणी होता आता आवाज कुठून द्यात बघा आता कुठून कुठं गरम पाणी ना देल देल थंडी वाजली आहे. म्हणजे इनडायरेक्टली सांगते हवाय म्हणजे पाहिजे तू दे असं आहे ते. ते येतात ना एकदा पाणी दिलेलं ना मग त्याला पाणी पिणी लागतो ना म्हणून बाहेर बसलेलो थंडीमध्ये. स्माइल 3, 2, 1 आता स्टेटस चौदर मस्त आहे छान आहे. स्माइल 3, 2, 1 पप्पूने काजल आता डीमार्टला जात आहे सामान आणायला. सकाळी सकाळी जातात आज उन्हाच्या आधी 9 वाजले 9 वाजले. मध्ये आज आम्ही पहिले कस्टमर असतो. आणि ऍक्टिव्हाचं पण पहिला जेव्हा सुरुवात करायची दिवसाची पहिली सुरुवात किकने करायची तेवढी चांगली असते. बरोबर नंतर वापरायचं. आज आपल्याकडे पाहुणे येणार आहेत ना मग सकाळी सकाळी जातात आहेत. पाहुण्यांसाठी खाऊ रवा पण कमी आहे हा काय रवा पण एक पाकीट आहे. तुझ्या हाईट एवढे चिरे आहेत बघ. हे 300 आहेत. 100च्या 11 लाईन आहेत हे आणि असे पाटी आहेत 3 टोटल 500 आहेत. चल बस. तुला वन साइडेड आवडतं का डबल आवडतं असं बस डबल आवडतं ना चढायला होतं वन साईड असं वाटतं आता घसरेल बस मग डबल ओके. मॉर्निंगचं उलट एकदम लाईट आहे ना. एवढं दुपारी भरपूर असते. गुड मॉर्निंग.
पूर्ण डीमार्ट खाली आहे ना. काय काय आणलं? ते हलकं आहे बघ. सकाळ सकाळी डीमार्ट तिकडे रत्नागिरीचा डीमार्ट 8ला उघडतो. जर लवकर आलात ना तर लवकर शॉपिंग होते, नाहीतर तासभर जातो तर अर्धा तासच होतो. त्यानं बस डीमार्ट बघ आपल्या राईट साईडला आहे ना. आता एवढे गाड्या आले ना, ते एक पण गाडी नव्हती आपण आलो तेव्हा. कांदे 30 रुपये किलो. बटाटे कसे हो? टाक तुझं टाक. आता राईट साईडला तुम्हाला काय दिसतं माहिती आहे काय? कोणकण रेल्वे स्टेशन, रत्नागिरी रेल्वे स्टेशन आपलं दिसला काय? ट्रेन दिसली का? ट्रेन आमच्या वरून जाईल आता. तर इथे आम्ही ग्रॉसरी आणि सर्व शॉपिंग करतोय आणि समोर सीनरी दाखवतो तुम्हाला. बघा ढगं बघा. छान दिसत ना. डिझाईन डिझाईन. समोर छान वाटतं पूर्ण डोंगर वाटतं. काय आणलं? टोमॅटो. डॉगला खाऊ देऊ का? सेम सेम मसाला. किती आले बघ. चला हे सामान आणलेलं आहे आणि इकडे आमच्या मावशीची म्हणजे बाईची निघायची तयारी. चला जाऊया सोडायला आंबे शेतात. तर डीमार्ट आणि भाजी आणि ते सर्व शॉपिंग केलेली आहे, सर्व तुमच्या समोर आहे बघा. टोमॅटो इकडे आज ना 45 रुपीज किलो होते. ही अशी होती शॉपिंग. पटापट सांगतो. कांदे 30 रुपये किलो आहेत, बटाटे 25 रुपये किलो आहेत, हे 20 रुपये, 20 लाल माठ 20 रुपये, पालक 20 रुपये, कोथिंबीर 15 रुपये, टोमॅटो 45 रुपीज. हे सर्व आपलं नॉर्मल बघा दिसतंय तेच घेतलेलं आहे. हे आम्ही इकडे कॉक घेतलेलं जरा बाहेर खेळायला. आजी आते आले, कोण पण पाहुणे आले, काव्य आम्ही येतं तिकडे बॅडमिंटन दाखव काव्य तिकडचं. हे आपल्याच घरी राहणार, आपण खेळणार, कोणी पण आलं तर खेळू शकतात ना. पाहिजे काहीतरी ना आपल्याकडे. हा तर बॅडमिंटन आणि कॉक आणलेलं आहे. हे मला वाटलं काय ते हे मच्छर मारायचं आहे काय. हा मच्छर मारायचं आणलं होतं. इकडे सर्व डाळी आणलेले आहेत. रवा, मसूरची डाळ, मसूर डाळ, मूग डाळ, तूर डाळ, नारळ आणलाय, बेसन आणलाय. नारळ. हा नारळ जरा उचल. मोठा आहे ना नारळ. हा मुंबईच्या डीमार्टमध्ये हा 35 रुपये असतो, इथे 23 रुपये. म्हणजे मोठा किती आहे बघ. हा बाहेर असं मुंबईला महाग मिळतो ना, म्हणजे कोकण असल्यामुळे आपल्याकडे कोकोनट सप्लाय असतो ना इकडून, म्हणून इकडे स्वस्त. आणि इथे तेल, बिस्किट आणलेलं आहेत. आणि हे ते 3 बिस्किट साईडला करते मोठे. क्रॅकजॅक तुझ्याकडे की काजल ते
हे कोणाला द्यायला आपण? ते आपण खाऊ नाही नेलं होतं ना बाईकडे नी. मग ते 3 फॅमिली आपण बघितले होते ना तिकडे आणि हे बाईला आपल्या आणि बाकी सर्व आपण एवढं घेतलेलं आहे. हे बॅडमिंटन आम्ही आल्यावर आणि केलो. हे भाज्या भाज्या लागतात ना आपल्याला आणि आता काय आपल्याकडे फ्रीज आहे साफ करून फ्रीज मध्ये राहतील. मग आम्ही जातो आता बाईला सोडायला. चला ना ह्याच्यात काय काय नाही ते सर्व जसं आपण एक एक दाखवलं तरी एक पुडा आणि एक हे त्यांना एक एक फॅमिलीला आणि हे तुला घे तू मारी खाते ना. आता इथून बाईचा घर 10 किलोमीटर लांब आहे. आम्ही जातो आता त्यांना सोडत. हां खाली नाही एकदम आतमध्ये गाव ना. हे काय पिते मम्मी तू? पेज पिते. काय म्हणतो त्याला? पेज कोकणी टॉनिक. आता परत कधी येशील? येईन परत कधीतरी. कसं वाटलं काजल तुला पेज? पेज पिते ती कधी कधी आपण बनवतो ना तेव्हा ती पिते. आणि काव्याला काय नाही दिली? काव्याला आवडत नाही. काव्या नाही आवडत तुला पेज? नाही. बॅडमिंटन खेळशील ना आमच्या बरोबर? आपला कॉल कुठून जायचं इथून तिथे वारा. हां जिकडे वारा नाही तिकडे खेळायला लागेल आम्ही आता. चला जाऊया. चल मास्क घे मास्क काय खोचरलं होतंस. चला आम्ही येतो आता. बघ 11:14 11 वाजलेत. सुबह सेल्फी काढूया सगळ्यांची. ऍक्टिव्हाचा हा फायदा बघ सर्व राहील आता पकडूच नको. सावली आहे बाय जायला सावली आहे. आता आमच्या बाईचं डोकं नाही कलकलणार कारण ही गाडी आवडते तिला. ती आवडत टाटा. हो पोचल्यावर फोन करा. गेट बंद कर जा तुझा. आता हा रस्ता चालला आंबे शेतात आणि आंबे शेताचं नावच असं बघा बाजूला जेवढे दिसतात ना झाडं सर्व आंब्याची झाडं ना. हो ही आंब्याची झाडं आहेत किंवा आता मोर त्यांचा मोर आलेला आहे ना. हो आता पावडरी चालू आणि पुढचे रस्ते बघा कसे आहेत क्रॉस है ना. वेडी वाकडी वळणं अशी. आणि आता थोड्या महिन्यांनी इकडे सर्व आंबे ही दिसतील आमच्या ना. काकाची दिराची गाडी आहे. हा हा काय? इथे आलेला आहे. हो थोड्या दिवसांनी सर्व आंबे ना. हो हो जिकडे जाल तिकडे आंबे हां हे बघ या बाजूला सर्वीकडे आणि मध्ये हा रस्ता. वरनं दाखव हे पुरं मोवरलेलं. हे मोहर आहे ना सर्व आलेलं. हां, हां. आणि आपण आता 5-10 मिनिटावर मग घरी पोचलो ना आपण. चला आता बाय पोचली आपल्या घरात. हे बाजूचंच घर पाहिजे. तुम्ही पण चला पोचायला किती 11:45. हे चांगली छोटी बॅग हलकी जाशील ना. हो जाते. टाटा. चौकात जा बघू. मी आता परत पाठी रिटर्न जातो. याच रस्त्याने जायचं परत. चल चढाव आहे त्या रस्त्याने. आलेल्या रस्त्याने खाली असं जायचं. जा तुझा. कुठे मग येते तुम्हाला 120 किलो सीझन संपला आता. पिशवी घ्या जरा. या पेरचा काय भाव? हे 60ला भाव आहे. खायला गोड आहे. ऑरेंज 100 रुपये किलो. 160 किंवा 220ला चांगली दिलेत ना सर्व. गिफ्ट पोचली बाय. काय आणला? त्यासाठी गिफ्ट काय गिफ्ट? काय असेल बोलायचं? टोमॅटो. हा जात दिसला. फळं आणले. अरे वा या पाय पुरा जाऊ दे ड्रम या टाकीमध्ये. काय सासू काय सुनेला शिकवते? मी भाजी हे करते. ह्याच्यात मसाला भाजला. सासूसाठी आणि सुनेसाठी वेगवेगळं काय बघ जरा. मला माहिती आहे काय होत ते होत. काय आहे तुला माहिती आहे. रेट सांगू शकते. रेट काढ ते काढ. असं होत आहे त्याला. अरे काय नाही ते असं सर्वांनी आणायचं घरी. ठीक आहे महाग असलं तरी चालेल.
हे ऍपल मला 180 रुपये कमी करून मिळाले, 180 रुपये किलो. ऑरेंजेस पण 100 रुपये किलो इकडे मिळाले. चांगले आहेत का? हो चांगले आहेत. म्हणजे चांगले म्हणजे स्वस्त आहेत का इथे? हो, एक एक खायचं सर्वांनी, ठीक आहे. आणि इकडे केळी 20 रुपयाची आणली, मग म्हणजे 300 रुपये सर्व आणले फ्रुट्स. असे फ्रुट्स खायचे एक दिवस नाही, आठवड्यात संपवायचे असे आहे ना. होय तू लाल माठ साफ करते ना. होय. तुमच्याकडे सकाळी काय खाता नाश्त्याला? चपाती चहा. चपाती आणि चहा. ते चपात्याच असतात. आता भाजी नाही वेळ असला ना भाजी बनवायला तर चपाती चहा खातात आणि बाहेर पडतात माणसं कामाला. बरोबर आहे. बरोबर केली. तू आता हे कर, तर वाटप बघ, जर पंखा लाव. इकडे वाटपाचं काम चालू आहे ना. एका बाजूला चपाती. माझा छास बाहेर ठेवला होता ना. चहाच पी जरा. छास दे. काय करताय? तो कामात आहे ना बिजी, मग तो जेवत नाही. मग असं करायला लागतो, आपला पण ताट घ्यायचा आणि त्याचं पण ताट घ्यायचा. हो, हा, आणि असं त्याला जरा भरवायचं. जेवणाला लेट नाही होणार मग. मग जेवणाला लेट नाही होत, काम झाल्याशिवाय खात नाही, आणि मी एका वेळ बसलो ना तर म्हणजे उठत नाही. कॉन्सन्ट्रेशन हलतं मग कामामधून, तर सारखं उठत नाही. एक दोन वेळ म्हणजे असं इमर्जन्सीला उठतो. जेवणाचं ताट आणून जेवण सुकतो, पण तो घेत नाही. मी मागवतच नाही खरं म्हणजे, मी नंतर मागवतो, पण ही स्वतः घेऊन आली आणि भरवते. उशीर होतो ना मग जेवा. आणि भाजी कोणती आहे? तर भाजी आज भाजी मुळ्याची भाजी आणि पनीरची भाजी आहे, आणि आणि चपाती, ते वरण आहे. वरण आणि हा भात. भात. कढी आहे. असं आमचं भाजी पण लंच. झाली आहे. मुळ्याची भाजी पण आणि पनीरची आईने केली. आणि चपाती पण व्यवस्थित झाली. हा, काजलने केले. काजलनी चपाती केली आणि काजलनी मुळ्याची भाजी केली आहे. हा, तिन्ही वस्तू चांगल्या झाल्यात. जेवा. भाजी भरपूर घ्यायची तुकड्यामध्ये. दोन्ही भाजी घेतली. घाबरू नका, सर्वांना चान्स मिळणार. मी चान्स देतो. आता मम्मीने झालं, आता मम्मीचा ताट आला मम्मीला. माझा थंड होत आहे ना, म्हणून काजल म्हणते मी भरवते. मी बोललो ना एकदम भाजी छान आहे, एकदम छान दिसते, तर मम्मीच्या तोंडाला पाणी पाणी सुटलं. सुटलं, मला भूक पण लागली आहे. आता तू काय करते इकडे? सर्व भाज्या साफ करून ठेवल्या, आता फ्रीज मध्ये ठेवते. इथे आता किती चपात्या आपल्या बघूया. 3 ठेवलेल्या आहेत आम्ही व्यवस्थित, बरोबर ना. हे घेऊन ताजी चपाती आहेत ना. हे हो, आताच बनवले. किती आहे ते टोटल? 3. आमचे बुबू आहेत का बघूया. थांबा, पहिला 3घांना बोलावूया. थांबा, एकटा आहे इकडे. खाली उतर. 3 बाईट खाल्लेच ऑलरेडी. कुठे बाकीचे? ए, बाकीचे कुठे तुझे मित्र? कुठे आहे? आले बघा, एक आला. एक आला, दिसला काय? पुछपुछ केलं लगेच. काय करते? बरोबर इक्वली डिवाइड करा, अर्धे. हा, एक आणि हे अजून एक कुठे आहे? खाली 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 खाली. शेपट्या बघ, त्यांची शेपट्या. हा, त्यांना माहिती आहे ना. अजून एक कुठे आहे? बुबू कुठे आहे? तिथे ऐकतात पण ना, तिथे तू लगेच तिथे जातात. टाक बघूया, अर्धी टाकतो पर्यंत त्यांना. अर्धी आहे ना, बरोबर. कॅच. हे पण कॅच. थांब, आता त्यांना खाऊ दे तेवढी. दुसरी 2 जागी वेगवेगळं, नाही तर काय होतं माहिती? खाल्लंस. दे त्याला अर्धी अजून. दे एक चपाती ना त्यांची. केलीच ना अर्धी. 3. त्यांनी कॅच पकडले बरोबर. पकड नाही तर तो खाय दुसरा. बस, चला झाला, दोघांची झाली एक. चला कॅच पकडला बस. आता संपा. ती त्याची हा गिळतो डायरेक्टली. राहू दे, तो दुसरा वाला आहे ना, खा ना दे. हे बघ, हा, तो त्याला रागवतोय. दे त्याला अर्धी चमटा त्याची. तू आला ये बघ. होय बास. चल तिकडे. जा चल तिकडे. नाही, बास संपा. तो आला तर दाखवू ताट. घाबरतो काय? शाणा झालं. जा, चुप जा तू. दे तिकडे दे. ये अंगावर येतो. त्याला खाऊ दे ना. त्याची संपू दे मग त्याची तिथे, नाही तर हा संपता की. नाही तर हे लोक खात नाही. तो ना पूर्ण भात बीत जेवतो. ह्यांना देऊन टाक अर्धा. तर हे खात नाही. नाही, हे खात नाही, दोघं खात नाही. तो भात बीत सर्व खातो. हे दोघांना काय माहित नाही, काय आवडत नाही. अर्धा दे ह्याला दे अर्धे. चला, झालं, संपला. हे बघ, संपा. हे बघ, संपा. चला टाटा. संपा. आता कुठे चाललो आपण? फिरायला चाललो, जरा राऊंड मारायला. थंडीत ना, थंडीतून काय झालं, अंग सगळं आकडतंय.
वॉकिंग नाही ना एवढी थंडी वाजते. आम्ही आणलेलं स्वेटर नको तरी, पण आता घातले लय थंडी वाजते बाबा. बघा मी माझं जॅकेट घातलेलं आहे, मम्मीने आपलं स्वेटर घातलेलं आहे. काजलने घातला काय? येस काजल बघा रॉयल एंट्री होते टॅडँग टॅडँग. दरवाजा बंद करायला तर गाई बैली जातील आतमध्ये. आणि ते काव्याला थंडी नाही वाजत. हे कोण आलं काव्या, कोण आलं ते? ती स्वतःहून नाही येत घरी. हा. प्रदक्षिणा घालते ती. ही पाठी बघा मोठी दुसरी गाय. वासरू आहे ना, तिचं वासरू आहे तर ती यायला पाहिजे ना. आता नाही, आज सकाळी येईल. गौरी काय म्हणतात? चला अरे काव्याला स्वेटर नाही, हाय घरी गावाला स्वेटर आहे मुंबईला. हाय पण एवढा छोटा झालाय. आता आपल्याला बॅडमिंटन खेळायचं आहे. चला पटकन. कुठे पडली? हा? काय लादी बिदी फोडली नाही ना? हा बघ, हा पहिला. आता तू पहिल्यांदा फिरतेस ना काजल इकडे? हे बघ हे बघ हे बघ येऊ. ही पहिली चंपाकडी आहे ती, चंपाकडी. हे बघ बाहेर पडली नाही की शिंकली. छान वाटतंय पण ना, म्हणजे असं जॅकेट घालून ना तुम्ही बाहेर येऊ शकता है ना. आता वाटतंय गावी आलो. माझी टोपी पण आहे पप्या. आता वाटतंय गावी आलो. पप्या. ए पप्या, हा माझी टोपी पण आहे. घाल घाल टोपी घाल. ती बघ अच्छी. चला पूर्ण घाल ते जॅकेट. हे घालते घाल. अरे आला तर. नाही ते लोक नाही येणार, त्या बॉर्डरच्या पुढे नाही येणार. ते समोरचा रस्ता कसा सिनेमॅटिक वाटतो का, एकदम मस्त सरळ. फोटो काढू शकतो ना. मूवी मध्ये असतो ना मम्मी. विसरून नाही का फोटो काढतात. हो रे, बसून बिसून असे फोटो काढू शकतो ना.